नमस्कार, आज आम्ही या व्हिडिओत चळक्या वेल भाकरी करच पळूया। हाका तांदला भाकरी बी म्हणतात। एक तांदला पिठा भाकरी करच्याक आमक जाय 3 चमचे तांदला पीठ, 2 चमचे साखर, 1 ल्हान चमचे लोणी, चवीपुरती मीठ, 1 ल्हान वाटी सोय आणि भाकरे वेर लावच्याक तूप। भाकरी थापच्याक आणि ताजे वेल्यान एक धापच्याक 2 चळकी जाय। सगळ्यात पहिली भाकरी पीठ कालून घेवया। एक भाकरी करच्याक अर्ध पेल उदा लागता। तातू चवीपुरती मीठ, 2 चमचे साखर, 1 चमचो लोणी घान घेवचे, 1 वाटी सोय घान घेवची आणि साखर करगत पर्यंत सगळे बरेकन मिक्स करून घेवचे। पीठ कालोच्याक उदका वाट्याचे दूध नाल्या नारळा उदक बी यूज केल्या जाता। साखर करगल नंतर उदकात धरते तितले तांदळा पीठ घालचे। अर्ध पेल उदकाक 3 होड चमच्यान तांदळा पीठ लागता। तांदळा पीठ घट्ट कालोच्याना लोण्यावरी मऊ उरका, भाकरी बी मऊ जातात। चळकी बरेकन उदा लावून पुसून घेवका। चळक्याचेर कालेल भाकरी पीठ घालचे आणि ते हातान बरेकन पातळून घेवचे। पातलेतन त्रास जाल्यार हात जराशी उदकात बुडोवन घेवन पातलूचे। भाकरी थापून जाली की अनेक केळी पाना चळको वयल्यान धापचो। तव हुनकन घेऊन ही थापील भाकरी ताजेवर घालची। पीठ घट्ट जातपर्यंत भाकरी परतूच्या ना। गॅसा फ्लेम मीडियम दवरा। भाकरी पीठ घट्ट जाला आता मी परतून घेवया। दुसरी वाटेंच पान आपणे आपण निकळून येता ते काण घेवचे। सकल्यान बी भाकरी सुटच्या लागल्यार परत परतून सकल्ले पान बी काण घेवचे। ही भाकरी खूप सॉफ्ट उरतात, परतीतना खूप केअरफुल उरका ना जाल्यार ती मोडतात। गॅसा फ्लेम हाय दवरनच दोन्ही वाटेन भाकरी बरीकन भाजून घेवका। हुन चळक्या वेल भाकरी रेडी असा। सर्व करची पहिली हाजे वयल्यान तूप लावून घेवचे आणि हे लसणी चटणी बरोबर सर्व करची। ही भाकरी चटणी पिठा बरोबर बी खावच्या बरी लागता। तुम्ही भी ही तांदला पिठा भाकरी घरात ट्राय करा आणि कसाल म्हणून आमका कमेंट कन कळया। आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।